परंतु काय झालं, मग हे जे ज्ञान भगवंतांनी जसं आहे तसं ह्या भगवद्गीतेमध्ये दिलेलं आहे, ते ज्ञान भगवंतांनी विवस्वान देवाला, विवस्वानांनी मनूला आणि विवस्वान जे सूर्यग्रहावरचे अधिष्ठाता आहेत त्यांना हे ज्ञान दिलेलं आहे. विवस्वानांनी मनूला आणि मनूने हे इक्ष्वाकुला ज्ञान दिलेलं आहे. परंतु हे ज्ञान काय झालं पुढे काही कारणाने लुप्त झालं आणि म्हणून हा श्लोक सांगतोय आपल्याला एवं परंपरा प्राप्तम मिमं राजर्षयो विदु सकाले नेह महता योगो नष्टः परंतप. काय झालं तर याप्रमाणे हे कुणाला वाचायची इच्छा आहे का? तर हँड रेज करू शकता तुम्ही. येस रीना माताजी तुम्ही वाचू शकता. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. दिसतंय एक ना? सेकंड. येस. हो हो, एक सेकंड. कोणतं वाचायचे माताजी? हे दुसऱ्या श्लोकाचा अनुवाद. अनुवाद म्हणजे हेच ना माताजी, यव परंपरा प्राप्त? नाही, श्लोक वाचलाय मी, याप्रमाणे पासून वाचा. हा हो हो, एक सेकंड. हा थोडं वरती करता का माताजी? मला दिसत येस नाही. नक्की ना. आणि थोडं हो मोठंही करते मी. एक मिनिट. हा हो हो. दिसतंय आता? हो माताजी, एक एक मिनिट. थोडं वरती करा. हा मी थोडं वर करते. आता दिसतंय? हो माताजी. हरे हो. कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. तात्पर्य पण का माताजी? तात्पर्याचे सुरुवातीचं वाचा माताजी थोडं. ठीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की गीता ही विशेषतः राजर्षी करिता आहे, कारण ते नागरिकांवर राज्य करण्याकरिता तिचा उपयोग करू शकतात. निश्चितच भगवद्गीता ही कधीच आसुरी प्रवृत्तीच्या लोकांसाठी नव्हती, कारण असे लोक गीतेला अर्थहीन करतील व त्यामुळे कोणाचाही लाभ होणार नाही. तसेच स्वतःच्या वैयक्तिक लहरीनुसार गीतेवरील सर्व प्रकारच्या भाषणांचे ते रचना करतील. जेव्हा दुष्ट दुर्बुद्ध भाष्यकारांच्या हेतूमुळे गीतेचा मूळ उद्देश नष्ट झाला, तेव्हा गुरु शिष्य परंपरेच्या पुनर्स्थापनाची गरज निर्माण झाली. 5 सहस्र वर्षापूर्वी गुरु शिष्य परंपरा खंडित झाल्याचे स्वतः भगवंतांना कळून चुकले आणि म्हणून त्यांनी घोषित केले की गीतेचा मूळ उद्देश लुप्त झाल्यासारखा दिसतो. त्याचप्रमाणे आजही गीतेच्या अनेक आवृत्त्या आहेत, विशेषतः इंग्रजीमध्ये, पण त्यापैकी बहुतेक सर्व प्रमाणित गुरु शिष्य परंपरेला अनुसरून नाहीत. विविध सांसारिक विद्वानांनी गीतेवर लिहिलेली असंख्य भाष्ये आहेत, परंतु त्यामुळे बहुतेक सर्व पंडित जरी श्रीकृष्णाच्या नावाखाली उत्तमपैकी व्यापार करीत असले तरी ते श्रीकृष्णांचा पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून स्वीकार करीत नाही. ही आसुरी वृत्ती आहे, कारण असुरांचा परमेश्वरावर विश्वास नसतो. ते तर केवळ परमेश्वराच्या संपत्तीचा उपभोग घेत असतात. गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त झालेल्या यथार्थ रूपातील गीतेच्या इंग्रजी आवृत्तीची अत्यंतिक गरज असल्या कारणाने या ठिकाणी ही अत्यंतिक गरज भागविण्याचा प्रयत्न केला आहे. जर भागवत जशी आहे तशी स्वीकारली तर ती मानवतेसाठी एक मोठे वरदानच आहे, पण जर तिचा तार्किक तत्वज्ञानावरील प्रबंध म्हणून स्वीकार केला तर तो काळाचा केवळ अपव्ययच आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे अज्ञानी आहेत बघा, दुर्बुद्ध दृष्ट, कारण शेवटी आपल्याला पुढे जाऊन 16व्या अध्यायामध्ये दैव आसुरी संपद विभाग योग जाणायचाच आहे, की जे आसुरी प्रवृत्तीचे जे ज्यांना भगवंतांचं अस्तित्वच मान्य नाहीये, अशा लोकांनी ती भगवद्गीता जाणणं म्हणजे मूर्खपणा, म्हणजे त्यांच्या तर्क वितर्कांनी आणि त्यांच्या त्या दुर्बुद्धीने ती जाणणं हे त्यांच्यासाठी तितकं काहीच त्याचा उद्देश नाही. आणि म्हणूनच या सगळ्यांच्या तर्कज्ञामुळे की काय झालेलं आहे,
दुर्बुद्ध भाष्यकारांच्या हेतीमुळे गीतेचा मूळ उद्देश नष्ट झाला, तेव्हा गुरुशिष्य परंपरेच्या पुनर्स्थापनाची गरज निर्माण झाली. आणि म्हणूनच असं ज्ञान लुप्त होत गेलं. आणि म्हणून जे ज्ञान विवस्वानांना भगवंतांनी दिलेलं, पहिला शिष्य मानलं आणि पहिलं ज्ञान त्यांना दिलं, जे मनूपर्यंत पोहोचलं, जे इक्ष्वाकू महाराजांपर्यंत पोहोचलं, मानव सृष्टीपर्यंत पोहोचलं, पण ते ज्ञान कुठेतरी त्या काळाच्या ओघामध्ये, मग जे काही मानवतावादी, मग जशा प्रकारचे आसुरी लोक, त्यांना फक्त भगवंतांपासून मिळणाऱ्या सगळ्या गोष्टींचा उपभोग घ्यायचा आहे, पण त्यांना कशाचीही चाड नाहीये, त्या आध्यात्मिक दृष्टिकोनाची कुठलीही चाड नाहीये. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी हे ज्ञान लुप्त झाल्यानंतर त्या गुरु शिष्य परंपरेची पुनर्स्थापना करण्याची नितांत गरज होती. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंतांनी सांगितलेलं आहे, ही अत्यंतिक गरज असल्याने अशा ठिकाणी ती भागवण्याचं. मग आपण याच्यामध्ये पुन्हा इथे स्पष्ट केलेलं आहे, की ती जशीच्या तशी, कारण ते ज्ञान जसंच्या तसं ते आकलन करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यावर तर्क वितर्क करणं हे अपव्यय आहे. काळाचा, वेळेचा अपव्यय आहे. कारण तुम्ही तुमचे तर्क करणं ही तुमची बुद्धी आहे. परंतु हे ज्ञान भगवंतांनी जसंच्या तसं दिलेलं आहे. ते ज्ञान ओरिजिनल आपल्यापर्यंत पोहोचणं ही काळाची गरज आहे. पण त्या काळाच्या ओघामध्ये ते ज्ञान लुप्त झालं, म्हणून ही गुरु परंपरा पुनर्स्थापित झालेली आहे आणि पुन्हा द्वापार युगामध्ये तेच ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे. स एवायं मया तेद्य योगः प्रोक्तः पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं ह्येतदुत्तमम्. भगवंतांशी असणाऱ्या संबंधांचे ते अत्यंत पुरातन विज्ञान आज मी तुला सांगत आहे. कारण बघा, मग भगवंतांनी ही गीता का सांगितली अर्जुनाला? अर्जुनाला कुठल्याच मनात शंका नाही हो, कारण तू माझा भक्त तसेच मित्रही आहेस. म्हणून तू या विज्ञानाचं दिव्य रहस्यही जाणू शकतोस. मग भगवंतांनी हे रहस्य सांगितलं. कारण भगवंतांचा अर्जुन हा उत्तम भक्त आहे. भक्त आणि अभक्त याच्यातला फरक जाणणं, आसुरी लोक आणि नॉर्मल लोक याच्यामध्ये तर आपण आसुरी लोक, दैवी लोक आणि आसुरी लोक, तशाच प्रकारे भक्त आणि अभक्त लोक. मग जे भगवंतांना जाणूच शकत नाही, भगवंतांना निरनिराळ्या प्रकारे तर्कवादिनी, जे मायावादी लोक आहेत, ते भगवंतांचं अस्तित्व जाणू शकत नाही, कारण तिथे ज्ञानाचा अभाव आहे. पण अर्जुन हा भक्त असल्यामुळे भगवंतांनी त्याला हे दिव्य ज्ञान प्रदान करण्यासाठी निवडलं. पण आसुरी लोकांना हे ज्ञान समजणं त्यांच्या आकलन शक्तीच्या पलीकडे आहे. कारण ते ज्ञान जाणण्याची तेवढी त्यांची कुवतच नाहीये. कारण की ते मूळ ज्ञान, मूळ त्यांच्याकडे तो भगवंतांचं अस्तित्वच जाणायचं नाहीये. कारण ही एक शक्ती आहे किंवा मग ते कुठल्याच अशा गोष्टींना मानत नाही. मग हे तमो गुणामध्ये जायला ते प्रवृत्त होतात. आणि म्हणूनच यापैकी काही भाष्य भक्तांनी केली आहेत, ती काही असुरांनी केलेली आहे. भक्तांनी केलेले भाष्य खरे आहे, तर असुरांचं भाष्य निरर्थक आहे. कारण त्याला ज्ञानाचा आधार नाही, शास्त्राचा आधार नाही. आणि म्हणून जो भगवंतांना भगवान म्हणून स्वीकार करतोय, अर्जुनाच्या पदचिन्हांचं अनुसरण केलेलं कोणतंही भाष्य या महान विज्ञानाप्रित्यर्थ केलेली वास्तविक भक्तिपूर्ण सेवाच आहे. अर्जुनाच्या पदचिन्हांचं अनुसरण, बघा तुम्हाला आठवत असेल, अनुकरण आणि अनुसरण, आदर्श व्यक्तीचं अनुसरण केलं जातं. आणि म्हणूनच असं अनुसरण करून केलेलं जे भाष्य आहे, ती एक प्रकारची भगवंतांची सेवाच आहे. पण जे कृष्णांविषयी बनावट रचना करतात, श्रीकृष्णांविषयी काही बनावट गोष्टी, काहीतरी असं बनवून बनवून ते सांगितलं जातं, त्यांच्या आयडिओलॉजीज, त्यांच्या कल्पना याचा कुठेतरी उल्लेख केला जातो आणि साधारण वाचकांना श्रीकृष्णांच्या उपदेशापासून कुठेतरी दूर खेचलं जातं. चुकीच्या मार्गाबद्दल एक सूचना, अशा ठिकाणी एका चुकीच्या मार्गाबद्दल एक सूचना आहे, की मनुष्याने अर्जुनापासून आलेल्या परंपरेचे अनुसरण करण्याचा प्रयत्न करावा आणि अशा रीतीने श्रीमद भगवद्गीतेच्या या महान विज्ञानापासून स्वतःला लाभान्वित करावं. इतकी सुंदर ही संधी आपल्याला मिळालेली आहे. खरोखर खरोखर भगवंतांचे खूप खूप आभार आहेत, की आपण या श्री श्री राधा गोविंदांचं मंदिर असलेल्या या इस्कॉन मँगलोरच्या असोसिएशन अशा साधू संघामध्ये आणि अशा अशा संघामध्ये आपण आलेलो आहोत. आणि आपलं भाग्य थोर, की आज नामनिष्ठ प्रभूजींच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे मला भगवंतांची कृपा आहे, की
हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची संधी मिळाली आणि आपल्या सगळ्यांनाच की जे 20 साली मी की कोरोनाच्या त्या काळामध्ये घरामध्ये बसून आपल्याला एक गुण होता होतो एक एक वरद हस्त होता तो भगवंतांचा की अशा प्रकारे हे ज्ञान आपल्यापर्यंत घरात बसून कुठे जायला नाही लागलं पण हे ज्ञान जसंच्या तसं आपल्यापर्यंत पोहोचलं की ज्याचा लाभ आपण घेऊ शकतो. अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथमेतद्विजानीयाम् त्वमादौ प्रोक्तवानिति. हरे कृष्ण वाचायचंय माताजी? हो माताजी. वाचू शकता. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, सूर्यदेव विवस्वान हा जन्माने तुमच्यापेक्षा ज्येष्ठ आहे, म्हणून प्रारंभी तुम्ही या विज्ञानाचा उपदेश त्याला सांगितला. हे मी कसे जाणावे? तात्पर्य पण माताजी. नाही नका वाचू, असू दे. हा माताजी, धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे इथे अर्जुनाने भगवंतांना प्रश्न विचारला, पण हा प्रश्न अर्जुन भगवंतांना विचारतायत. अर्जुनाच्या मनात शंका कुठली नाहीये. अर्जुनाचा श्रीकृष्णांच्या शब्दावरती विश्वास असू शकत नाही, असं होऊच शकत नाही, कारण अर्जुन हा भगवंतांचा दृढ भक्त आहे. पण अर्जुन स्वतःसाठी विचारणा करीत नसून ज्यांचा भगवंतांवर विश्वास नाहीये, तसेच श्रीकृष्णांचा पुरुषोत्तम भगवान म्हणून श्री भगवान म्हणून ज्यांना स्वीकार केला पाहिजे, ही गोष्ट ज्यांना आवडत नाहीये, अशा आसुरी प्रवृत्तीच्या लोकांसाठी अर्जुनाने हा प्रश्न भगवंतांना विचाराय. कारण हे हे खूप क्लिअर आहे. जिथे भगवंतांनी दुसऱ्या अध्यायातच सांगितलंय की भगवंतांविषयी भगवंत प्रत्यक्ष स्वतः सांगतायत, कारण पुढेही आपल्याला जाणायचं आहे. मग 10व्या अध्यायामध्ये भगवंतांनी सगळ्या भगवंतांचं ऐश्वर्य दाखवलंय, जिथे अर्जुनाने कबूल केलं आणि तिथेच भगवद्गीता संपली असती. पण पुढे जाऊन 11व्या अध्यायात विश्वरूप दर्शनाची पण विनंती केली आहे. का पुन्हा? कारण पुन्हा कॉमन मॅनसाठी, का पुन्हा सामान्य माणसासाठी. अर्जुनाचा विश्वास आहे भगवंतांवर, पण पुन्हा हेच जाणण्यासाठी की उद्या पुढे जाऊन भविष्यामध्ये कुणीतरी स्वतःला दैवी समजू नये. मग अशा दैवी भावना, जसं मी म्हंटल की जे अनुकरण करून पाहतायत, गोवर्धन पर्वत उचलण्याची आहे का हो अशांची खरोखर तेवढी त्यांची ताकद आहे त्यांच्यात, तेवढी त्यांची पात्रता आहे? जसं शिवा शंकरांचं उदाहरण समुद्र मंथनामध्ये ज्यांनी विष प्राशन केलं, याचं पुन्हा पुन्हा उदाहरण दिलं जातं, कारण अनुकरण केलं जात आहे. कुठेतरी स्वतःला दैवी समजण्याचा तो काय म्हणतात ना, भ्रम आहे त्या लोकांमध्ये. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या लोकांसाठी अर्जुनाने हा प्रश्न भगवंतांना विचारलेला आहे. आणि मग भगवंत सांगतायत त्याचं पुढे उत्तर. आणि म्हणून मग खूप याच्या खोलात जात नाही, पण श्रीकृष्णांच्या प्रमाणित वचनांचे भक्त नेहमी पूजन करतात, कारण ते श्रीकृष्णांबद्दल अधिकाधिक जाणण्यासाठी सदैव उत्सुक असतात. श्रीकृष्णांना साधारण मनुष्य समजणारे नास्तिक लोकही या प्रकारे जाणू शकतील की श्रीकृष्ण हे महापुरुष आहेत. त्यांचे स्वरूप सच्चिदानंद विग्रह आणि आनंदमयी शाश्वत आहे, ते दिव्य आहेत, प्राकृतिक गुणांच्या अतीत आहेत, देश व काल यांच्या प्रभावाच्या पलीकडे आहे. भगवंत हे आध्यात्मिक आहे. भगवंत हे अद्वैत आहेत. त्यांचं शरीर आणि आत्मा हे वेगळं नाही, एकच आहे. आपला शरीर आणि आत्मा जसा वेगळा आहे, तसे भगवंत अद्वैत आहेत. आणि भगवंत आध्यात्मिक आहेत. त्यांचे एक इंद्रिय अनेक इंद्रियांची कार्य करू शकतात. ते दिव्य आहेत, ते आनंदमयी आहेत, ते पूर्ण पुरुषोत्तम आहेत, असे ते भगवान आहेत. आणि जे आनंदमयी, सतत आनंदमयी, शाश्वत जे आहेत, आणि अशा प्रकारे ते दिव्य आहेत. आणि प्राकृतिक गुणांच्या, मग ज्या सत्व, रज आणि तमो या गुणांची, या सगळ्या मायेची, मग ही ही मोहमाया ही त्यांची आहे आणि ही योगमाया ही त्यांचीच आहे. सगळी त्यांचीच निर्मिती आहेत, पण भगवंत त्याच्यापासून खूप परावृत्त आहे. भगवंत हे सत्व, रज आणि तमो गुणाच्याही गुणातीत आहे, त्याच्या पलीकडे आहे. अर्जुनासारख्या श्रीकृष्णांच्या भक्ताला निश्चितपणे श्रीकृष्णांच्या दिव्य स्थिती संबंधी मुळीच संशय नसतो. अर्जुनाने श्रीकृष्णांसमोर असा प्रश्न उपस्थित करणे म्हणजे केवळ साधारण मनुष्याप्रमाणेच प्राकृतिक गुणांनी श्रीकृष्णही प्रभावित होतात असे मानणाऱ्या लोकांच्या नास्तिकवादी प्रवृत्तीला एका भक्ताने आव्हान देण्याचा प्रयत्नच आहे. आणि म्हणूनच श्रीकृष्णांना हा प्रश्न अर्जुनाने विचारलेला आहे, तो या नास्तिक लोकांच्या प्रवृत्तीला केलेलं आव्हानच आहे.
कुठल्या बेसवर, कुठल्या आधारावर त्या गोष्टी बोलल्या जात आहेत. इथे वेदांमध्ये, शास्त्रांमध्ये जे ज्ञान दिलेलं आहे त्याला झिडकारलं जातंय, त्याला जुगारून हे या व्यक्ती स्वतःला कुठेतरी समजतायत. अहो पण तुमची निर्मिती कोणी केली आहे हो? तुम्ही कोणाचे अंश आहात? तुम्ही तर परमात्म्याचेच अंश आहात ना. हे शरीर काय, हा आत्मा काय, त्या परमात्म्याचीच मालकी आहे हो. त्या परमात्म्याचंच आहे सगळं. आपलं काय आहे? मातीतच मिळणार आहे बघा हे शरीर. आणि म्हणून जो देहधारी भावनेशी निगडित आहे तोच फक्त या गोष्टींचा विचार करू शकतो. पण ज्याने जाणलंय की आत्मा मी शरीर नाही तर मी आत्मा आहे आणि हा आत्मा अविनाशी आहे. तो हे वस्त्र जेव्हा हे वर्तमान अ, जेव्हा शरीर आहे तेव्हा ते जीर्ण झाल्यानंतर जेव्हा हे त्याग करणार आहे तेव्हा ते शरीर दुसरं, तेव्हा तो आत्मा दुसरं शरीर धारण करणार आहे. हा आत्मसाक्षात्कारवादी असा विचार मानणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून एक भक्तच हे फक्त जाणू शकतो. परंतु या नास्तिकवादी लोकांसाठी अर्जुनाने केलेलं हे आव्हानच आहे. मग भगवंत सांगतायत याचं उत्तर देताना, श्री भगवान वाच बहुनी मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परंतप. काय सांगतायत बघा भगवंत. श्री भगवंत म्हणतायत, माझं आणि तुझे अनेक जन्म होऊन गेले. मी ते सगळे जन्म आठवू शकतो, पण तू आठवू शकत नाहीस. आणि इथेच कुठेतरी आपल्याला भौतिक आणि आध्यात्मिक फरक जाणायचा आहे. आणि म्हणूनच ज्या आदिपुरुष गोविंदांना, आणि म्हणूनच जे गोविंद आहेत, जे परमपुरुष आहेत, परमतत्व आहेत, मग भगवंतांची अशी सच्चिदानंद रूप श्रेष्ठ वैदिक विद्वान जाणतात, पण विशुद्ध अनन्य भक्तांना त्यांचं नेहमी दर्शन होतं. मग फक्त जाणणारे लोक आहेत जे जे ज्ञानाचे जाणतायत, पण एक भक्त जो आहे ना, त्या भक्ताला तो भगवान प्रत्यक्ष दिसत असतो. त्या भगवंतांचं दर्शन होत असतं आणि त्या भक्ताने त्या भगवंतांना पूर्णपणे जाणलेलं असतं. आणि म्हणून वेदांमध्येही सांगण्यात आलंय की भगवंत जरी एकमेवा द्वितीय असले तरी ते स्वतःला असंख्य रूपांमध्ये प्रकट करतात. ते जरी ते भगवान असले, भगवंत जरी एकमेवा द्वितीय म्हणजे जे एकच आहेत, प्रत्यक्ष भगवंत एक आहेत, तरी ते वेगवेगळ्या रूपामध्ये स्वतःला प्रकट करतायत. हे वैदुर्य रत्नाप्रमाणे आहेत, कारण वैदुर्य रत्नाचा रंग बदलला तरी त्याचं मूळ रूप मात्र कायम असतं. रंग बदलत असतो त्या रत्नांचा, पण त्या रत्नांचं जे मूळ असतं ना, जो रत्न म्हणून असतो, तो रत्न हा रत्नच राहतो. आणि म्हणून भगवंतांची विविध रूप वेदाध्ययनाने जाणता येत नाही, तरी त्यांचे विशुद्ध अनन्य भक्त मात्र ती रूप जाणू शकतात. आणि त्यापैकीच अर्जुन असा आहे. परंतु भगवंत काय सांगतायत की अर्जुनासारखे भक्त हे भगवंतांचे नित्य पार्षद आहे. जेव्हा भगवंत अवतार धारण करतात, त्यांची विविध प्रकारे सेवा करण्यात त्यांचे पार्षद म्हणजे त्यांचे शिष्य हे अवतरित होत असतात. त्या पार्षदांपैकीच अर्जुन हा एक पार्षद आहे. आणि भगवंतांना ज्या घटनांचं, मग भगवंत आणि अर्जुनामधील फरक हाच आहे की भगवंतांना त्या घटनेचं स्मरण होतं, पण अर्जुनाला मात्र ती घटना स्मरत नव्हती. अंशरूप जीव आणि भगवंत याच्यामधला फरक हाच आहे. आत्मा आणि परमात्मा याच्यामधला फरक हाच आहे. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे आणि तो परमात्मा म्हणजे कोण आहे? तर परमात्मा म्हणजे भगवान आहे, भगवंत आहे. ते आध्यात्मिक आहेत, परंतु हा जो जीव आहे ना, हा जीव या भौतिक प्रकृतीमध्ये, आणि जीव हा भौतिक आहे, भगवंत हे आध्यात्मिक आहे. अर्जुनाला जरी या ठिकाणी शत्रू दमन करणारा शक्तिशील वीर, मग जो नरनारीपैकी नरनारायणापैकी एक आहे, ज्याने पशुपशास्त्र जिंकलेलं आहे, जो कुंतीमातेचा पुत्र आहे, जो द्रौपदीचा नवरा आहे, आणि अशा द्रौपदीचा पती असून, आणि अशा प्रकारे या सगळ्यांमध्ये आणि सगळं सामर्थ्य असलं तरी अर्जुनाला या ठिकाणी मात्र पूर्वजन्मात घडलेल्या गोष्टी आठवू शकत नाही. त्या का? कारण काय आहे त्याचं? कारण भौतिक जगतामध्ये तो आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे भौतिक दृष्ट्या जीव कितीही श्रेष्ठ असला
तरी तो भगवंतांची बरोबरी करू शकत नाही. तो भगवंतांचा नित्य पार्षद असतो, तो निश्चितच मुक्त जीव असतो, पण तरीही तो भगवंतांची बरोबरी करू शकत नाही. ब्रह्मसंहितेमध्ये भगवंतांचं अच्युत म्हणून वर्णन करण्यात आलेलं आहे. अर्थात भगवंत जरी भौतिक प्रकृतीच्या संपर्कात असले तरी त्यांना स्वतःच कधीच विस्मरण होत नाही, कारण ते त्या भौतिक प्रकृतीच्या कुठल्याही अधीन नसतात. हो, त्या कुठल्याही गोष्टींचा प्रभाव नसतो भगवंतांवरती. पण जीव अर्जुनाप्रमाणेच मुक्त असला तरी तो सर्व दृष्टीने भगवंतांशी कधीच समान होऊ शकत नाही. अर्जुन जरी भगवंतांचा भक्त असला तरी त्याला कधी कधी भगवंतांच्या स्वरूपाचं विस्मरण होतं, पण भगवंतांच्या दैवी कृपेने भक्त तात्काळ त्यांच्या अर्जुन स्वरूपाला जाणू शकतो. मला कॉल घेणं गरजेचं आहे. 1 सेकंद. अशा प्रकारे आध्यात्मिक आणि भौतिक यामधला फरक आपण जाणतोय. परमात्मा आणि जीवात्मा यामधला फरक इथे आपल्याला दिसतोय आणि म्हणूनच तिथे आपल्याला जाणवलेलं आहे की म्हणून अर्जुनाला जरी त्या वेळेला अर्जुन जरी त्या ठिकाणी उपस्थित असला तरी अर्जुनाला मात्र त्यापैकी कुठलीच गोष्ट आठवत नाहीये, कारण भगवंतांचं हे दिव्य स्वरूप असुर हे पुढचं आहे वाक्य आणि असुरी आणि भक्ताविषयीचं जेव्हा आपण सांगतो, पण अर्जुनाला ती गोष्ट का आठवत नाहीये, कारण बद्ध जीव, कारण या जीवामध्ये जीव आणि भगवंत, जीव आणि ईश्वर याच्यामध्ये हा जो फरक दाखवलेला आहे, त्यामुळे शरीर आणि सॉरी आत्मा आणि परमात्मा याच्यातला हा फरक आहे आणि म्हणूनच तिथे अर्जुनाला मात्र भौतिक जगतामध्ये असल्यामुळे त्याला या गोष्टींचं विस्मरण झालेलं आहे. अजोपि सन्नव्ययात्मा भूतामीश्वरोऽपि सन् प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया. हरे कृष्ण. माताजी वाचणार? मला वाटतं बऱ्याच जणांनी लिव्ह केलंय. काही कारण कळेल का? हरे कृष्ण. ठीक आहे, ठीक आहे. हरकत नाही. मला वाटतं हरे काहींना काही हरे कारण. कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मी जरी अजन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य वाचाल. हे खूप छान सुंदर आहे तात्पर्य. वाचाल माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण वाचू काय माताजी. मग? हा हा वाचा ना. कोण प्रभूजींना आपण चान्स देऊया माताजी? हो हो. कुणाला वाचण्याची इच्छा आहे? अच्छा, मी माधुरी. माधुरी माताजी. सॉरी, वाचा माताजी. हरे कृष्ण. हा, 1 मिनिट वाचतो. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य वाचू ना? हो माताजी. भगवंतांनी आपल्या जन्माच्या वैशिष्ट्याबद्दल सांगितले आहे की भगवंत जरी सामान्य मनुष्याप्रमाणे दिसत असले तरी त्यांना आपल्या अनेकानेक गतजन्मातील सर्व गोष्टींची स्मृती असते. तर सामान्य मनुष्याला आपण काही तासांपूर्वी काय केले याचेही स्मरण होऊ शकत नाही. एखाद्याला जर विचारण्यात आले की पूर्वीच्या दिवशी नेमके याच वेळेला तू काय केलेस, तर सामान्य मनुष्याला ताबडतोब उत्तर देणे कठीण होईल. पूर्वीच्या दिवशी याच वेळेला आपण नेमके काय करत होतो हे आठवण्यासाठी त्याला नक्कीच आपल्या स्मृतीला बराच ताण द्यावा लागेल. आणि तरीही मनुष्य वारंवार आपण परमेश्वर किंवा श्रीकृष्ण आहोत असे म्हणण्याचे धाडस करतो. मनुष्याने अशा खोट्या दाव्याने फसून जाऊ नये. त्यानंतर भगवंत आपल्या प्रकृतीचे अर्थात आपल्या रूपाचे वर्णन करतात. प्रकृती म्हणजेच स्वभाव व स्वरूपही होय. भगवंत सांगतात की ते आपल्या स्वतःच्या देहात
अवतीर्ण होतात. ज्याप्रमाणे सामान्य जीव एका देहानंतर दुसरा देह बदलत राहतो, त्याप्रमाणे भगवंत आपले शरीर बदलत नाहीत. बद्ध जीवाला वर्तमान जन्मामध्ये एका प्रकारचे शरीर असते, पण पुढील जन्मात त्याला निराळ्या प्रकारचा देह असतो. भौतिक जगतात जीवाचे ठराविक शरीर नसते. भौतिक जगतात जीवाचे ठराविक शरीर नसते, तर जीव हा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात स्थानांतर करतो. परंतु भगवंत असे देहांतर करीत नाहीत. जेव्हा ते अवतीर्ण होतात, तेव्हा ते आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे मूळ देहामध्येच अवतीर्ण होतात. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर या भौतिक जगतात श्रीकृष्ण द्विभुज वेणुधारी मूळ शाश्वत रूपात अवतरित होतात. ते भौतिक जगाने दूषित न होता आपल्या मूळ शाश्वत रूपातच अवतरित होतात. ते जरी आपल्या दिव्य देहाने अवतरित होत असले व पूर्ण ब्रह्मांडाचे स्वामी असले, तरी ते एखाद्या साधारण जीवाप्रमाणे जन्म घेत असल्याचे दिसते. आणि जरी त्यांचे शरीर भौतिक शरीराप्रमाणे विनाशी नसले, तरी भगवान श्रीकृष्ण बाल्यावस्थेतून कौमार्यावस्थेमध्ये आणि कौमार्यावस्थेमधून तारुण्यावस्थेमध्ये वाढत असल्याचे दिसून येते. पण आश्चर्य म्हणजे तारुण्यावस्था पुढे त्यांची कधीच वाढ होत नाहीये. कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या वेळी श्रीकृष्णांना घरी पुष्कळ नातवंडे होती, किंवा दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर भौतिकदृष्ट्या त्यांचे बरेच वय झाले होते. तरीही ते 20 किंवा 25ल्या तरुणाप्रमाणेच दिसत होते. आपल्याला श्रीकृष्णांचे वृद्धावस्थेतील चित्र कधीच आढळत नाही, कारण ते आपल्याप्रमाणे कधीच वृद्ध होत नाहीत. वास्तविकपणे भूत, वर्तमान, भविष्य या तिन्ही काळातील अखिल सृष्टीत भगवान पुराण पुरुष आहेत. त्यांचे शरीर किंवा बुद्धी कधीच बदलतही नाही किंवा नाशही पावत नाही. म्हणून भगवंत भौतिक जगतात असले तरी हे स्पष्ट आहे की ते अजन्मा सच्चिदानंद आहेत आणि त्यांचे दिव्य शरीर बुद्धी कधीच बदलत नाही. वास्तविकपणे त्यांचा आविर्भाव आणि तिरोभाव हा सूर्याचा उदय, आपल्या समोर होणारे गमन आणि आपल्या दृष्टीपासून होणाऱ्या अस्ताप्रमाणे आहे. सूर्यदृष्ट्यावर झाल्यावर आपल्याला वाटते की सूर्यास्त झाला, आणि जेव्हा सूर्य आपल्या डोळ्यासमोर असतो तेव्हा तो आपल्याला क्षितिजावर असल्याचे वाटते. वास्तविकपणे सूर्य नेहमी एकाच ठिकाणी स्थित असतो, पण आपल्या सदोष आणि अपूर्ण इंद्रियांमुळे आपण सूर्याच्या उदयाची आणि अस्ताची कल्पना करतो. आणि भगवान श्रीकृष्णांचा आविर्भाव आणि तिरोभाव हा सामान्य जीवाहून पूर्णपणे भिन्न असल्या कारणाने हे सिद्ध होते की ते आपल्या अंतरंगा शक्तीमुळे सच्चिदानंद सच्चिदानंद आहेत आणि भौतिक प्रकृतीमुळे ते कधीच प्रभावित होत नाहीत. वेदही निश्चितपणे वेदही निश्चितपणे पुष्टी देतात की पुरुषोत्तम श्री भगवान हे अजन्मा आहेत, तरीही ते अनेकविध रूपांमध्ये प्रकट होण्यासाठी अवतरित होतात. वैदिक परिशिष्ट साहित्यातही निश्चितपणे सांगण्यात आले आहे की भगवंत जरी जन्म घेताना दिसले तरी त्यांच्या शरीरात बदल होत नाही. श्रीमद भागवतात ते आपल्या मातेसमोर षडैश्वर्य पूर्ण चतुर्भुज नारायण म्हणून अवतरित होतात. भगवंतांचे मूळ रूपात अवतीर्ण होणे म्हणजे त्यांचे जीवांवरील अहैतुकी कृपाच होय. यामुळे जीव निर्विषयवादी लोकांना चुकीने वाटणाऱ्या मानसिक तर्कवितर्क किंवा कल्पनेवर आधारित रूपावर ध्यान न करता भगवंतांच्या मूळ रूपावर ध्यान करू शकतात. विश्वकोश शब्दकोशानुसार माया किंवा आत्ममायया हा शब्द भगवंतांच्या अहैतुकी कृपेला उद्देशून संबोधण्यात आला आहे. भगवंतांना हरे कृष्ण हरे कृष्ण. खूप धन्यवाद. तर हे तात्पर्य मोठं, पण साधारण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांना आपल्या पूर्ण आविर्भाव आणि तिरोभावाचे ज्ञान आहे, पण सामान्य जीवाला जेव्हा दुसरं शरीर प्राप्त होते तेव्हा त्याला पूर्व शरीराबद्दलच्या सर्व गोष्टींचं विस्मरण होतं. म्हणजे इथे काय सांगितलंय, तर सुरुवात आपण जी बघितली की अहो आपल्याला आपली जी स्मरणशक्ती आहे, आपली इंद्रिय ही सदोष आहे. जे आधी पण सांगितलेलं आहे की भगवंतांना ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या 3 टप्प्यावर जाणणारी लोक आपल्याला आपण त्या आध्यात्मिक टप्प्याला जाणण्याचा प्रयत्न केला की काही लोक जे भगवंतांना ब्रह्म म्हणून जाणतायत, काही परमात्मा स्वरूपामध्ये जाणतायत, पण भक्त भगवंतांना भगवान स्वरूपामध्ये जाणतात.
कारण तो संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन जे आपण जाणण्याचा प्रयत्न केला. कारण भक्त पूर्णपणे त्यांच्या प्रेमामध्ये, मग आपण पुढच्या टप्प्यामध्ये त्या भक्तीच्या टप्प्यांनाही जाणणार आहोत, की कशा प्रकारे भगवंतांच्या त्या प्रेम भक्तीपर्यंत भक्त पोहोचू शकतो. आणि म्हणूनच इथे आपल्याला जाणायचंय की हा फरक का आहे, कारण आपल्याला होणारं विस्मरण, अहो काल यावेळेला आपण एक्झॅक्ट काय करत होतो ते सांगायला आपल्या बुद्धीला इतकी ताण द्यायला लागेल आपल्याला, की आपण एक्झॅक्ट काय करत होतो याच वेळेला. आणि म्हणूनच त्या ताण देण्याचा, आणि तरीही कुठेतरी तो खोटा अहंकार मात्र जागृत होतोय, की मी देव आहे आणि मी दैवी आहे, माझ्यामध्ये दैवी शक्ती आहे. हे कुठल्या बेसिसवर सांगितलं जाते, कारण कुठेतरी तिथे अज्ञान आहे आणि कुठेतरी तो खोटा अहंकार आहे. परंतु भगवंतांचं असं नाही, आणि भगवंत त्या सगळ्याच्या पलीकडे आहे, तो गुणातीत आहे. आणि म्हणूनच ज्या भगवंतांविषयी हा उल्लेख केलेला आहे, की जे कुरुक्षेत्रावर असतानाही ज्यांना खूप नातवंड होती, कारण जे 20-25 वाटत होते, कारण ते कधीच ते चिरतरुण आहेत आणि ते त्याच रूपामध्ये आहेत. त्यांनी नारायणाचा ज्या ज्या परमात्म्याच्या रूपामध्ये त्यांनी वासुदेव आणि देवकी मातेला आपल्या अवतरित झालेले आहेत. आणि तेव्हा मग वसुदेवाच्या विनंतीवरून त्यांनी ते बाल्यरूप धारण केलेलं आहे. वसुदेवाच्या मनामध्ये, मग देवकी मातेच्या मनात आणि तिच्या हृदयामध्ये येऊन मग त्या बालकाने तिच्या पोटी जन्म घेतलेला आहे. परंतु भगवंतांनी आधी त्यांना परमात्म्याचं दर्शन दिलेलं आहे. कारण ते भगवंत आहेत, ते अजन्म आहेत, नॉर्मल माणसासारखा जन्म नाही झालाय त्यांचा. ते प्रकट झालेले आहेत. जसं प्रत्येक रूपामध्ये, प्रत्येक युगामध्ये ते आपल्या मूळ रूपामध्ये प्रकट होत आहेत. रूप वेगवेगळी आहेत, बदलतीयेत, पण त्यांचं मूळ भगवंत आहेत ते. आणि म्हणूनच जसं त्या रत्नाचं तिथे आपल्याला उदाहरण दिलं गेलं, की रंग बदलले जातात, रूप वेगवेगळी असू शकतात, पण भगवंत हे एकच आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे जसा सूर्य आपल्याला वाटतं, की मग सूर्य आता उगवलाय म्हणून उजेड आलाय, तो मावळला की मग अंधार होतोय, मग चंद्र, हे सगळं आपल्या इंद्रियांचं आहे, तिथेच आहे सूर्य. तो उगवतोय पण तो मावळतोय हे आपल्याला आपल्या इंद्रियांनी आपण ते जाणतोय, कारण आपली क्षमता तितकीच आहे, आपले लिमिटेशन्स आहेत, आणि म्हणूनच त्यानुसारच आपण भगवंतांना जाणू शकतो. आणि म्हणूनच इथे दिलेलं आहे, की भगवंत हेच परम सत्य आहेत, त्यांचे रूप आणि आत्मा किंवा त्यांचे गुण आणि शरीर यांच्यामध्ये काहीही भेद नाही. आणि म्हणून भगवंत आविर्भूत आणि तिरोभूत का होतात याचं विवेचन आपण पुढच्या श्लोकात करू, की मग कशा प्रकारे भगवंत प्रकट होत आहेत आणि भगवंत अप्रकट किंवा भगवंत कशा प्रकारे तिरोभूत होत आहेत, हे सगळं जाणायचं आपल्याला पुढे जाऊन. पुढच्या या 2-3 श्लोकामध्ये मग जिथे भगवंतांनी का प्रकट झालेले आहेत याचा सगळा विवेचन केलेलं सांगितलेलं आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा आणि जिथे जिथे धर्म आचरणाचा ऱ्हास होतो, अधर्माचं वर्चस्व होतं, त्या त्यावेळी भरता मी स्वतः उत्तीर्ण झालेलो आहे. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत, खूप मी त्या तात्पर्यात जात नाही, परंतु भगवंत सांगतायत मग, की भगवंत हे या आसुरी लोकांच्या, मग जिथे जिथे हे आसुरी प्रवृत्तीचे लोक इतका कोपाला, इतक्या टोकाला जातात आणि तिथे अधर्माचा इतका कोप होतो, अधर्म इतका प्रबळ होतो कुठेतरी आणि धर्माचा ऱ्हास होत असतो, तिथे मात्र भगवंत प्रत्यक्ष अवतरित होतात. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. त्या सगळ्या सुळसुळाट जो झालेला असतो भौतिकवादाचा आणि त्या प्रमाणाच्या बाहेर सगळ्या स्वार्थीपणाला, मग भागवतामध्ये दिलंय हो, कलियुगाची फक्त 5,500 वर्ष झाली, 4,32,000 वर्ष, म्हणजे बघा काय होणार आहे या कलियुगामध्ये. आपण सुदैवाने कुठेतरी आता ज्या हरे कृष्ण महामंत्राचा ज्यांनी प्रचार केलेला आहे आणि जे घेऊन आलेले आहेत पृथ्वीवरती, त्या चैतन्य महाप्रभूंच्या अगदी निकटच्या काळामध्ये आपण सर्वजण आहोत. 100-500 वर्षांपूर्वीच त्यांनी हा मंत्र पृथ्वी तलावर आणला आणि त्यानंतर प्रभुपादांसारखे जे या भारत भूमीवरती या प्रभुपादांनी ही भगवद्गीता तर लिहिलीच, त्यानंतर भागवत आणि त्यानंतर अनेक पुस्तकं. म्हणून प्रभुपाद म्हणतात, मी कुठेच गेलेलो नाहीये, मी माझ्या पुस्तकांमधून जिवंत आहे. माझी पुस्तकं वाचा, तुम्ही मला भेटाल.
आणि म्हणून प्रभुपादांनी इतकं लिखाण केलेलं आहे, कारण त्यांच्या गुरूंनी त्यांना सांगितलेलं, की तू लिही आणि छापत जा, की जेणेकरून ही कृष्ण भावना ही प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवायची आहे आणि हाच तो मार्ग आहे. कृष्ण भावनेचा मार्ग, कृष्ण भावना प्रसारित करण्याचा हा जो मार्ग आहे, ह्या पुस्तक रूपातून निश्चित. म्हणून प्रभुपाद सांगतायत, प्रभुपादांची अशी अनेक तुम्हाला मी बऱ्याचदा शेअर करत असते, की मग या लिखाणामागे आणि या पुस्तकांमध्ये काय उद्देश आहे आणि अशा प्रकारे ती कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये रुजीत व्हावी आणि ते बीज फलित व्हावं आणि ती निश्चितच फलरूपात यावी आणि ती जास्तीत जास्त वृद्धिंगत व्हावी, त्यासाठी निश्चितच हे प्रभुपादांची पुस्तकं वाचण्याची नितांत गरज आहे. आणि म्हणूनच भगवंतांच्या प्रत्येक अवतारामध्ये सारखेच सिद्धांत शिकवले जातात, पण निरनिराळ्या परिस्थितीनुसार ते श्रेष्ठ किंवा कनिष्ठ असल्याप्रमाणे दिसून येतात. धर्माच्या उच्च सिद्धांतांचा प्रारंभ पुढे सांगितल्याप्रमाणे सामाजिक जीवनातील वर्णाश्रम पद्धतीचा स्वीकार केल्याने होतो. सर्वत्र कृष्ण भावनेची जागृती करणे हे या अवतार कार्याचं प्रयोजन आहे. अशी भावना केवळ निरनिराळ्या परिस्थितीमध्ये प्रकट आणि अप्रकट होत असते. आणि म्हणूनच काही वेळा ते स्वतः अवतरित होतात, तर काही वेळा आपल्या प्रामाणिक प्रतिनिधीला आपला पुत्र, सेवक म्हणून पाठवतात किंवा वेषांतर केलेल्या रूपात स्वतःच प्रकट होतात. भगवद्गीतेतील सिद्धांत अर्जुनाला सांगण्यात आलेली आहे, की तसेच इतरही अनेक उन्नत व्यक्तींना उद्देशून होते. कारण अर्जुन हा जगातील इतर कोणत्याही प्रदेशातील सामान्य मनुष्याच्या तुलनेत अत्यंत प्रगत होता. कारण तेवढी पात्रता 2+2 बरोबर 4 होता. हा गणिती सिद्धांत ज्याप्रमाणे प्राथमिक विद्यार्थ्यांच्या अंकगणित वर्गामध्ये लागू पडतो, त्याचप्रमाणे तो सिद्धांत प्रगत विद्यार्थ्यांच्याही वर्गामध्ये लागू पडतो. म्हणजे बघा, की की एकच गोष्ट, तीच गोष्ट, मूळ तेच सांगितलं जातं, पण ते त्या निरनिराळ्या परिस्थितीमध्ये निरनिराळ्या प्रकारे सांगितलं जातं. त्याचप्रमाणे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. मग पुढे जाऊन आपल्याला बघायचंय, की का का तो अवतार घेतला जातो आणि कशा प्रकारे निरनिराळ्या परिस्थितीमध्ये भगवंत प्रकट अप्रकट होत आहे. कारण परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवंत काय करतायत? भक्तांचा उद्धार करण्याकरता, दुष्टांचा विनाश करण्याकरता, तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहेत. भगवंत स्वतः प्रकट होत आहेत. मग ज्या देवकी मातेला कंसाने केस ओढून ज्या वेळेला ती आकाशवाणी झाली, की देवकीचा 8वा पुत्र तुला ठार मारणार आहे, तिथेच कुठेतरी कंस जो आपल्या बहीण आणि आपल्या अ, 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 बहिणीच्या यजमानांना घेऊन चाललेला होता, त्या कंसाच्या मनामध्ये इतकी प्रचंडपणे भयमुक्त असा भयभीत तो झालाच, परंतु त्याने कशा प्रकारे क्रूरपणे आपल्याच बहिणीला केस ओढून मारण्याचा प्रयत्न केला, तेव्हा वसुदेवांनी त्यांना थांबवलं. पण त्याच ठिकाणी कुठेतरी धर्माचा ऱ्हास होत होता आणि तिथेच भगवंत त्याच ठिकाणी प्रकट होण्याची ती एक वेळ होती. आणि म्हणून ती भावना प्रकट झालेली आहे आणि म्हणूनच या प्रकारे भगवंत हे भक्तांचा उद्धार करण्याकरता, ज्या प्रल्हाद महाराजांना आपण बघितलं, की ज्या वेळेला हिरण्यकश्यपू सारख्या असुराच्या पोटी प्रल्हाद महाराज जन्माला आले, परंतु नारायण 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 यापेक्षा त्यांनी 24 तास तिन्ही त्रिकाळ त्यांनी तोच नामजप केला आणि तिथे कुठेतरी नारायण म्हणजेच आणि भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहेत. अनेक मरणासन्न अशा गोष्टींना त्यांनी तोंड दिलेलं आहे आणि अनेक प्रकारच्या अशा यातनांमधून ते गेलेले आहेत. परंतु भक्तांचा संरक्षण करण्यासाठी कुठेतरी भगवंत आहेत आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंत भक्तांचं संरक्षण करतायत. दृष्टांचा, ज्या कंसाचा विनाश केला, ज्या शिशुपालाला ठार मारलं, अनेक असुरांचा विनाश केलेला आहे त्यांनी. आपण अनेक असुरांच्या कथा श्रीकृष्ण या पुस्तकामध्ये आपण बऱ्याच कथा आहेत, की ज्या प्रकारच्या वेगवेगळ्या असुरांना ज्यांनी वेगवेगळ्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये असे असुर होते. मग मत्स्य स्वरूपामध्ये होता किंवा निरनिराळ्या, मग पुतनेला ठार मारलेला आहे. अनेक असुरांना ठार मारलेलं आहे ज्या भगवंतांनी. सॉरी.
आणि अशा प्रकारे भगवंत त्या असुरांचा नाश करण्याकरता आणि मग या ज्या धर्माचा नाश झालेला आहे त्या धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता भगवंत निश्चितच प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहेत. आणि मग हेच तात्पर्य भगवंतांचं सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे जे भगवंतांचं हे अजन्मा, जसं मी म्हटलं भगवंत हे अजन्म आहे आणि कुठेतरी ते प्रकट होत आहे. भगवंत नॉर्मल माणसासारखं जन्म घेणारे भगवंत हे आध्यात्मिक आहे. प्रत्येक युगामध्ये ते प्रकट होत आहेत. ज्या खांबामधून ते प्रकट झालेले आहेत, ते खांबात आधीच नव्हते, पण आपल्या भक्ताचं रक्षण करण्याकरता कुठलंही काही प्रूव्ह करायचं नव्हतं. त्यांना त्या हिरण्यकश्यपूला ठार तर मारायचंच होतं, परंतु आपल्या भक्ताच्या संरक्षणासाठी आणि त्या भक्ताच्या भगवंत हे भक्तवत्सल आहेत हो. आणि म्हणूनच भगवंतांना भक्तांचा सहवास हवा असतो. नाहीतर भगवंतांना कशाला येण्याची गरज आहे? त्यांनी एक आज्ञा केली तर भगवंतांची अनेक कामं अशीही कर्म होतील हो. भगवंतांना प्रत्यक्ष येण्याची, पण भगवंतांना भक्तांचा सहवास प्रिय आहे. आणि भगवंत हे भक्त भगवंतांना अत्यंत आकर्षित करतात. आणि म्हणूनच भगवान श्रीकृष्णांचे भक्त हे लाडके आहेत, हे विशेष आहेत भगवंतांसाठी. आणि म्हणूनच भगवंत हे या भक्तांचा उद्धार करण्यासाठी, या दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी पुन्हा पुन्हा या युगांमध्ये प्रकट होत असतात. आणि हे जे जाणतायत भगवंतांचं हे अजन्म असणं आणि भगवंतांचं हे कर्म, मग भगवंतांनी काय कर्म केलं नाहीये. जसं मी गेल्या अध्यायातही आपण कर्मयोगामध्ये भगवंतांनी प्रत्यक्ष स्वतःच्या उदाहरणासह हे दाखवून दिलेलं आहे. कारण मी जर माझं कर्म योग्य पद्धतीने केलं नाही तर अराजकता माजेल. मग कशा प्रकारे वर्णशंकराला नाही, वर्णसंकर गोष्ट नाही, तर भगवंतांनी वर्णाश्रम पद्धतीची निर्मिती केलेली आहे. आणि त्याच भगवंतांनी स्वतःचं उदाहरण की कशा प्रकारे अशा उदाहरणांनी मग भगवंतांनी कुठल्याही अराजकता माजवणाऱ्या अशा कुठल्याही अयोग्य अशा संततीची निर्मिती होताना थांबवलंय. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंतांनी स्वतःचं कर्म, मग भगवंतांना कुठलंही कर्म करायची, जे षट ऐश्वर्याने नटलेले होते, त्यांना काय कमी होतं? सगळी श्रीमंती होती, सगळ्यांनी परिपूर्ण असे भगवंत होते, पण तरी पण त्यांनी आपलं कर्म, ज्या आसुरांना नाश केलेला आहे, ज्या कुरुक्षेत्रावरती अर्जुनाच्या रथाचं ज्यांनी सारथ्य केलेलं आहे, त्यानंतर अनेक प्रकारे नंदांच्या गायीचं ज्यांनी रक्षण केलेलं आहे, अशी सगळी कर्म भगवंतांनी केलेली आहेत. पण त्या कशातही भगवंत अडकलेले नाहीये. कारण त्या कर्म बंधनात भगवंत नाहीये. त्या कर्माच्या बंधनांमध्ये भगवंतांना अडकलेले नाही, कारण भगवंत त्यापासून अलिप्तच आहेत हो. या सगळ्याची निर्मिती केलेली आहे, पण या सगळ्यापासून अलिप्त आहेत. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. जो माझ्या जन्माचं आणि कर्माचं दिव्य स्वरूप जाणतो, तो देह त्याग केल्यानंतर या भौतिक जगतामध्ये पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. बघा, भगवंतांचं फक्त मग मग इतका भक्तिभावाला आपण म्हणतोय, ज्या भक्तीच्या मार्गावर भक्त असतो, तो भक्त भगवंतांसाठी काहीही करण्याची त्याची इच्छा असते. पण नुसतं भगवंतांविषयी जाणणं आणि विश्वासाने त्या गोष्टी मान्य करणं, हे किती महत्वाचं आहे. आणि त्यामुळे सुद्धा काय होऊ शकतं, भगवंतांच्या जन्माचं आणि कर्माचं नुसतं दिव्य स्वरूप जाणण्यानेही भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. भगवंतांनी सगळ्यांना मानलेलं आहे हो. भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलाय. मग ज्या भगवंतांनी निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये, मग भगवंतांनी ज्या योगींना सुद्धा, ज्ञानींना सुद्धा आणि असा सगळ्या गोष्टींना जाणलेलं आहे. कारण बऱ्याच वेळेला आपण बघतो, की मग भगवंतांना निर्विशेषवादी लोकांना सुद्धा भगवंतांनी तारलेलं आहे, की त्यांना कुठेतरी अंशिक प्रकारे सुद्धा त्यांना मुक्ती मिळवण्याच्या मार्गावर भगवंत आणू शकतात. कारण ज्या लोकांना, मग आपण ज्या 12व्या अध्यायामध्ये भक्तीच्या मार्गाने जेव्हा जाणणार आहोत, तेव्हा भगवंत सांगतायत, की मला
ज्या ब्रह्मस्वरूपामध्ये, शक्ती स्वरूपामध्ये जाणलंय, तिथेही भगवंत त्यांना मान्य करतायत. त्या भक्तांनाही भगवंतांनी मान्य केलेलं आहे. मग त्यांना थोडा वेळ लागणार आहे त्या मार्गावर यायला. पण निश्चित भगवंतांच्या त्या ब्रह्मस्वरूपाला जाणणारे कधीतरी भगवंतांच्या भगवान स्वरूपापर्यंत निश्चितच जाणू शकणार आहेत. मग हे तात्पर्य बरचसं त्याचप्रमाणे सांगतंय. जो श्रीकृष्णांना पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणत नाही, तो निश्चितपणे तमोगुणात आहे. त्यामुळे तो मुक्तीची प्राप्ती करू शकत नाही. भगवद्गीतेवर सांसारिक पांडित्याला अनुसरून भाष्य करणे म्हणजे मधाच्या बाटलीचा. मग केवळ भगवद्गीतेच्या त्या सगळ्या तत्वांवर भाष्य करणं किंवा आपली तत्व सांगणं आणि ते तात्विक ज्ञान म्हणजे कुठेतरी त्या मधाच्या बाटलीला चाटण्यासारखं आहे हो. म्हणजे त्याचा पृष्ठभाग, मग ते मध ऍक्च्युअली खाण्यापेक्षा त्याचं पृष्ठभागाला फक्त त्याचं थोडंसं काय म्हणतात ना, त्याला सुपरफिशियली जाणण्यासारखं आहे. त्यामुळे मुक्ती प्राप्त करणे अशा लोकांना अशक्यच आहे. असे तार्किक ज्ञानी भौतिक जगतामध्ये अत्यंत महत्वपूर्ण कर्म करत असतील, पण त्यामुळे ते मुक्तीसाठी प्राप्त होतील असं नाही. मग अनेक पुण्यकर्म किंवा अनेक चांगली कर्म ते करत असतील, पण त्यामुळे ते मुक्तीला प्राप्त होतील याची मात्र ग्वाही देता येत नाही. अशा अहंकारी सांसारिक विद्वानांना भगवत भक्तीची अहैतुकी कृपा होईपर्यंत वाट बघावी लागेल. म्हणूनच मनुष्याने श्रद्धा आणि ज्ञानाच्या आधारे श्रीकृष्ण भावनेचे अनुशीलन करून मुक्ती प्राप्त केली पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे? तर मनुष्याने श्रीकृष्ण भावना आजमावली पाहिजे. स्वतःमध्ये ती आजमावण्यासाठी काय केलं पाहिजे? तर वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रितः बहवो ज्ञान तपसा भूता मद्भाव मागतः. मग त्यांनी काय केलं पाहिजे? आसक्ती, भय, क्रोध यातून मुक्त झाले म्हणजे जी व्यक्ती स्वतःला कृष्ण भावनेमध्ये प्रगत करण्याचा, वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करते, ती व्यक्ती आसक्ती, भय, क्रोध यापासून पूर्णपणे मतपरायण झालेली आणि माझा आश्रय ग्रहण करणारे गतकाळातील अनेकानेक मनुष्य माझ्या विषयीच्या ज्ञानामुळे शुद्ध झालेले आहेत. आणि याप्रमाणे या सर्वांना माझ्या विषयीच्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झालेली आहे. कारण ती लोक काय करतायत, ती त्या शून्यवादामध्ये नाहीयेत. कुठल्याही प्रकारच्या त्या भौतिक वादामध्ये नाहीयेत. त्यांनी स्वतःला देहरूपातून कुठेतरी आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये, की मी शरीर नसून मी आत्मा आहे आणि हा आत्मा अविनाशी आहे, या शारीरिक इंद्रिय उपभोगांपासून स्वतःला त्यांनी अनासक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून त्यापासून, इंद्रिय उपभोगांपासून किंवा इंद्रिय विषयांपासून वाटणाऱ्या भयापासून त्यांनी स्वतःची मुक्तता करून घेतलीये. त्या त्या भावनेतून येणारा क्रोध, कारण आपण बघितलं कामातून क्रोध, क्रोधातून मग कुठेतरी ती कामभावना क्रोधाला आमंत्रण देते. मग तो क्रोध बुद्धीचा नाश करतो आणि तो बुद्धीचा नाश केल्यावर त्या मनाचा भ्रम, मनाला त्या भ्रमामध्ये टाकून अधःपतन करत असतो. अशा प्रकारे तमोगुणातील व्यक्ती, आसुरी व्यक्ती या गोष्टीला निश्चितच कुठेतरी तोंड देत असते. आणि म्हणूनच अशा प्रकारे जेव्हा ही कृष्ण भावनेतील व्यक्ती स्वतःला कुठेतरी प्रगत करण्याचा, वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करत असते, तेव्हा ती या सगळ्या गोष्टीतून स्वतःला अनासक्त, या सगळ्या जे काही षड्रिपू आहेत, जे काही आपण ज्या अनर्थ निवृत्ती कशापासून घेतो, तर काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या सगळ्या षड्रिपूंपासून स्वतःला अनासक्त करण्यासाठी कृष्णाविषयीची आसक्ती. आणि म्हणून अशी व्यक्ती काय करते, तर अशी व्यक्ती उत्तम गुरुचं ज्ञान घेते. मग त्यासाठी काय सांगितलेलं आहे, तर अशा व्यक्तींना आध्यात्मिक, की या जीवनाच्या भौतिक संकल्पनेच्या 3 स्तरांमधून, मग कुठल्या, तर काम, क्रोध, लोभ आणि मद, मोह, मत्सर हे षड्रिपू आहे, पण कुठेतरी सत्व, रज आणि तम या सगळ्या गुणांपासून मुक्त होण्यासाठी मनुष्याने अधिकृत आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली भगवंतांचा पूर्ण आश्रय घेतला पाहिजे. मग हे ज्ञान देण्यासाठी गुरुची निवड केली पाहिजे. भक्तिमय जीवनाच्या नियम आणि विधिविधानांचं पालन केलं पाहिजे. भक्तिमय जीवनाच्या अंतिम स्तराला भाव किंवा भगवंतांचं दिव्य प्रेम म्हटलं जातं. आणि म्हणूनच या गोष्टींना कशा प्रकारे सांगितलेलं आहे, मग त्या भक्ती मार्गातील 9 टप्पे आठवा. सगळ्यात महत्वाचा टप्पा हा निष्ठा आहे. श्रद्धा आहे पहिला, श्रद्धा आहे. मनामध्ये श्रद्धा असेल तरच पुढे जाऊ शकतो.
एक भक्त किंवा जो भक्त नसेल आधी, पण एक सामान्य मनुष्य ज्याला वाटणारी श्रद्धा, त्याला वाटणारा भगवंतांविषयीचं जे विश्वास, भगवंतांचा अस्तित्वावरचा विश्वास, जो कुठेतरी त्याला त्या गोष्टींवर प्रगत करत असतो. मग ती श्रद्धा कशाने कशाने सार्थ होऊ शकेल? तर साधू संग. मग तो साधू संघ म्हणजेच काय? तर उत्तम आध्यात्मिक. मग नुसता साधू संघ हा आहेच, की ज्या असोसिएशन तुम्हाला, मग ज्या आपण कृष्ण भावनेत आहोत, ही कृष्ण भावना आपण या इस्कॉन मध्ये आल्यावर आहे. मग या इस्कॉनच्याच अनेक भक्तांच्या सहवासामध्ये जेव्हा आपण असतो आणि जेव्हा ते इंटरॅक्शन्स होतात, ती कथा सांगितल्या जातात, स्वतःच्या अनुभव सांगितले जातात, तेव्हा ते कृष्ण भावना वृद्धिंगत व्हायला कुठेतरी कुठेतरी ती गोष्ट खूप उपयोगी असते. कुठेतरी त्याला खतपाणी घातलं जातं आणि ती भावना अजून अजून जोपासली जाते. आणि म्हणूनच त्याच्यासाठी मग ज्या नवविध भक्तीच्या सेवा सांगितल्या आहेत, त्या नवविध भक्तीच्या सेवेमध्ये भक्त स्वतःला पूर्णपणे समर्पित करू शकतो. आणि म्हणूनच त्या भक्तीचे टप्पे कसे आहेत, तर साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती. ही अनर्थ निवृत्ती मिळवण्यासाठी त्या आध्यात्मिक गुरुची नितांत गरज आहे. आणि मग जेव्हा ती व्यक्ती त्या दीक्षा घेते किंवा त्या आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या गोष्टींचं अनुसरण करत असते, ते अनुसरण करण्यासाठी मग जेव्हा शरण घेतली जाते, दीक्षा घेतली जाते त्या आध्यात्मिक गुरुची, तेव्हा त्या कुठेतरी कमिटमेंट असते ती. आणि म्हणूनच त्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली ती आध्यात्मिक ते आध्यात्मिक ज्ञान आणि ती पात्रता वृद्धिंगत केली जाते. आणि अशा प्रकारे मग या आध्यात्मिक पात्रतेमध्ये मनुष्य स्वतःला त्या भक्तीच्या मार्गावरती उन्नत करू शकतो आणि त्या प्रेम भावनेपर्यंत पोहोचू शकतो. आणि म्हणूनच प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनानुसार केलेल्या भक्तिपूर्ण सेवेच्या क्रमिक पद्धतीद्वारे मनुष्य सर्व प्रकारच्या भौतिक आसक्तीतून मुक्त होऊन स्वतःच्या वैयक्तिक आध्यात्मिक स्वरूपाच्या भयापासून कुठल्याही जी निराशा आहे, ज्या मनामध्ये वाटणार आहे, कारण हे स्वतःच्या कल्पनांमधून येणारे विचार आहेत हो, ती गोष्ट प्रत्यक्ष आहे की नाही हे चाचपडलंही जात नाही. पण अनेक लोक डिप्रेशन मध्ये जातात, कारण ती गोष्ट इतके स्वतःला त्या खोल दरीमध्ये स्वतःला झोपतात, कारण ती गोष्ट इतकी स्वतःच्या मनाला निराशेमध्ये आणि त्या गर्ततेमध्ये खूप कठीण आहे हो. हे बोलणं खूप सोपं आहे, परंतु स्वतः त्या गोष्टी आत्मसात करून आणि यासाठीच उत्तम आध्यात्मिक गुरुकडून ते ज्ञान घेणं हे गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे मग मग वैयक्तिक आध्यात्मिक म्हणजे मनाच्या भावना, कारण मनाने, म्हणून त्या मनाला, अहो हे मन वैरी आहे हो. मन हे इतकं वैरी आहे, स्वतःचं मन हे स्वतःच वैरी आहे. बाहेर वैरी कुठले शोधताय? 6व्या अध्यायामध्ये प्रल्हाद महाराजांनी सांगितलंय, की मग ज्या इव्हन अर्जुन स्वतः सांगतोय, की मनाला मी कंट्रोल नाही करू शकत. मी वाऱ्याला करू शकतो, पण मी मनाला कंट्रोल करू शकत नाही. कारण हा मन वैरी आहे हो. म्हणून प्रल्हाद महाराज सांगतायत, की बाहेर कुठे शत्रू शोधताय? मनच तुमचा मोठा शत्रू आहे. आणि म्हणून स्वतःच्या वैयक्तिक आध्यात्मिक स्वरूपाच्या भयापासून, की स्वतःनी तयार केलेलं काही आध्यात्मिक स्वरूपाचं जे ज्ञान आहे, वैयक्तिक स्वरूपाचं, त्यानुसार स्वतःमध्ये भय निर्माण करतोय आणि त्यामुळे येणारी निराशा, या सगळ्यातून उत्पन्न झालेल्या शून्यवादापासून मुक्त होऊन जीवाच्या परमोच्च स्तराची प्राप्ती करतो. केव्हा? जेव्हा तो स्वतःला अध्यात्म गुरुच्या मार्गदर्शनाखाली घालतो. आणि त्यानंतर मग तो अंततः त्याला भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. आणि मग त्याप्रमाणे भगवंतांनी सांगितलंय बघा, भगवंत जसं रेसिप्रोकेटिंग आहे तो, भगवंत जशी भक्ती करतायत तसं भगवंत निश्चितच त्यांना प्राप्त होत आहे. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. मग कसं आहे बघा, की आध्यात्मिक दिव्य भावनेमध्ये मग जे हे स्तर आहेत ना, आपण भौतिक स्तरामध्ये आहोत, आपण सगळे मटेरियल जगामध्ये आहोत. पण हेच जे आध्यात्मिक जगामध्ये आहे भगवंतांचं, मग आपण देवी देवतांना जाणतो किंवा अनेक आध्यात्मिक स्वरूपाचं म्हणजे दिव्य जग आहे, जे भगवंतांचं जग आहे. तिथे भगवंतांना कसे, तर जिथे गोपिका आहेत, भगवंतांची राधाराणी, ज्या गोपिकांमध्ये जी भगवंतांना अत्यंत प्रिय आहे, ती गोपिका म्हणजे राधाराणी. आणि राधाराणी ही भगवंतांची शक्ती आहे.
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे काय हो? हरे भगवंतांची शक्ती आहे. त्या राधाराणीला आपण विनवतोय की मला कृष्णाच्या भक्तीत ठेव. आणि या कार्तिक महिन्याचं महात्म्यही तेच सांगतं की राधाराणीला विनवा की भगवंतांच्या भक्तीमध्ये, कारण त्या राधाराणींनी कृष्णांवर नितांत प्रेम केलेलं आहे आणि ती भगवंतांच्या इतक्या निकट आहे की कृष्णाला मिळवायचं असेल तर राधाराणीच्या मार्फत मिळवता येतं. हो, राधाराणीची प्रार्थना करा, राधाराणीला जपा आणि त्याप्रमाणे त्या राधाराणी निश्चितच भगवंतांची प्राप्ती घडवून देऊ शकते. कारण त्या भगवंतांनी सुद्धा राधाराणीला जाणण्यासाठी, त्या राधेचं प्रेम जाणण्यासाठी चैतन्य महाप्रभूंचा त्या त्या राधा आणि कृष्ण ते तत्व जाणण्यासाठी की कृष्ण सुद्धा राधेला जाणू शकले नाहीत आणि म्हणून कृष्णांनी ते तत्व राधेची ती अवस्था, ती माधुर्य रस जो आहे तो जाणण्यासाठी भगवंतांनी सुद्धा चैतन्य महाप्रभूंचं अवतार घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे भगवंत सांगतायत, जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्था, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. मग ज्या दिव्य भावामध्ये मी म्हंटल, त्या दिव्य भावात जिथे गोप गोपिका आणि जसं आपण म्हणतो या षट गोस्वामी जे आहेत, या सगळ्यांना कुठेतरी ते पार्षद भगवंतांचे आहेत आणि त्यांना त्या गोपिकांच्याच ज्या सख्या आहेत राधाराणीच्या, या सगळ्या निकट आहेत भगवंतांशी. की त्यांनी ब्रह्माला इतकं रागावल्या त्या, की त्यांनी सांगितलं ब्रह्माला, की तुम्ही सृष्टी निर्मिती केली, या शरीराची निर्मिती, तेव्हा ते का पापण्या केल्या आहेत? त्या पापड्या आम्हाला भगवंतांचा विरह करतायत, कारण ते पापणी लवळेपर्यंत आम्ही भगवंतांना बघू शकत नाही. आणि तितक्या तितक्या क्षणानुसार, त्या क्षण काय हो, पापणी लवण्याच्या त्या काळापर्यंत सुद्धा आम्हाला भगवंतांचा विरह सहन होत नाही. इतक्या त्या गोप गोपिका भगवंतांच्या निकट आहेत. आणि म्हणूनच भगवंतांनी त्या दिव्य रूपामध्ये कधी भगवंतांचा मित्र, सखा, मग जो शांत रस, माधुर्य रस, वात्सल्य रस आणि साख्य रस आणि दास्य रस, हे 5 मुख्य रस आहेत, ज्याच्यामध्ये भगवंत त्या रूपामध्ये भगवंतांची, मग अर्जुन हे सखा आहेत भगवंतांचे, हनुमंताचं सेवकाचं रूप आहे, ज्या हनुमंताशी, मग ज्या त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्र रामचंद्रांचे सेवक की जे छाती फाडून मग त्याच्यामध्येही भगवंत, तिथे प्रभू रामचंद्र आणि सीताच आरूढ झालेले होते सिंहात, त्यांच्या छाती जेव्हा दाखवलं की माझ्याकडे आहेत, माझ्या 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 हृदयातच भगवंत आहेत. आणि असा हा हनुमान, ज्यांनी सेवक त्या त्या द्वापार युगामध्ये सुद्धा अर्जुनाच्या रथावर जे आरूढ झालेले होते, असे हनुमंत. आणि म्हणून दास्य रस म्हटलं की हनुमंत, माधुर्य रस ज्या राधा गोप, ज्या ज्या प्रभू भगवंत आणि राधेचं, की ज्या राधा गोविंद आणि निरनिराळ्या प्रकारे राधा मदन मोहन अशा निरनिराळ्या स्वरूपामध्ये आपण हा माधुर्य रस जाणतो, की जे राधेशी निगडीत आहे. आणि मग त्याचप्रकारे वात्सल्य म्हणजे ज्या यशोदा मातेची ज्या लीला केल्या आहेत, बाल्य लीला केलेल्या आहेत. शांत रस म्हणजे साधा वारा सुद्धा शांत रस आहे, की जो जो ज्या वाऱ्याच्या झुळुकीने भगवंतांशी निकट असा संपर्क साधला जातो, शांत रस आहे. मग ज्या गायी आहेत, त्या गायींना सुद्धा शांत रस असं दाखवलंय, कारण ज्या गायी भगवंतांच्या चरणाशी बसून मग त्यांचा जो श्वासोच्छ्वास आहे त्याच्यातनं भगवंतांशी ते कुठेतरी संलग्नता साधतायत, हा शांत रस आहे. अशा प्रकारे दिव्य आध्यात्मिक जगतामध्ये भगवंत हे त्या प्रकारे भगवंत ते त्या भक्ताशी निगडीत असतात आणि भगवंत त्या प्रकारे सर्वश्रेष्ठ एकमेव स्वामी असावेत, अशी त्या भक्ताची त्या दिव्य अशा आध्यात्मिक जगामध्ये सुद्धा इच्छा असते. त्याच प्रकारे भगवंत या भौतिक जगतामध्ये सुद्धा त्या प्रकारे भगवंत त्या भक्ताची इच्छा पूर्ण करत असतात. विशुद्ध भक्त या ठिकाणी तसेच दिव्य धामामध्येही भगवंतांची वैयक्तिक सहवास करतात व साक्षात त्यांची सेवा करू शकतात. याप्रमाणे विशुद्ध भक्त भगवंतांच्या प्रेममयी सेवेद्वारे दिव्य आनंद प्राप्त करतात. आणि म्हणूनच भक्ती मार्ग, भगवंतांची सेवा, भगवंतांची संलग्नता, म्हणून आपण जी कृष्ण भावना म्हणतो की जे काही आहे सर्व कृष्णार्पण, जे काही भगवंतांचं आहे ते भगवंतांपाशी. आणि ही जी सेवा आहे, या सेवेच्या माध्यमातून आपण भगवंतांची संलग्नता साधू शकतो. जे निर्विशेषवादी आहेत
ज्यांना जीवाच्या स्वतंत्र अस्तित्वाचा विनाश करून आध्यात्मिक सृष्ट्या मार्गदर्शक आत्महत्या करावयाची आहे, त्यांनाही श्रीकृष्ण आपल्या तेजामध्ये, मग भगवंतांनी निर्विशेषवाद्यांना सुद्धा कुठेतरी तारून नेलेलं आहे, की जे आध्यात्मिक जगतामध्ये अजून इतके पुढे गेलेले नाहीयेत, ज्यांनी खूप बिगिनर्स आहेत ते, परंतु ते ब्रह्मज्योतीमध्ये विलीन करून घेण्याकरता सुद्धा भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलाय हो. म्हणजे ब्रह्म स्वरूपात आहेत, परमात्मा आहेत, भगवान स्वरूपात ज्यांनी भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे, मग अगदी अगदी 1% जरी ते असलं तरी भगवंत निश्चित त्यांना तारून नेत आहेत. आणि म्हणूनच स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व गमावल्यामुळे ते भगवंतांच्या निर्विशेषवादी ब्रह्मज्योतीमध्ये दृढपणे स्थित झालेले नसतात. ते आपल्या कर्म करण्याच्या सुप्त कामना व्यक्त करण्यासाठी, मग अशा व्यक्ती कोण सांगितलेले आहेत, ते ते कुठेतरी मायावादी लोक आहेत, ज्यांना भगवंतांचं अस्तित्वच मान्य नाहीये. स्वतःच्या त्या खोट्या अहंकारापायी पुन्हा पुन्हा त्या भौतिक जगामध्ये जन्म घेत आहेत. कारण मग इच्छा, आकांक्षा, इंद्रिय तृप्ती या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी इतके इतके व्यस्त झालेले आहेत. असे लोक पुन्हा पुन्हा जन्म घेत असतात. मग मनुष्य निष्काम असो की भक्ताप्रमाणे, की जो कृष्णाला सगळं अर्पण करतोय, किंवा सकाम कर्मफलांची इच्छा करणारा असो, किंवा मुक्तीच्या प्रयत्नास असो, त्याने कृष्ण भावनेत अंतिमतः परिणत होणारी पूर्णावस्था प्राप्त करण्याकरता सर्व प्रकारे भगवंतांना शरण जाण्याची पराकाष्ठा केली पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. मग जरी तो त्या टप्प्यावरती बिगिनर असेल, म्हणून जसं सांगितलं की कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी. मग तो कनिष्ठ अधिकारी फक्त देवाला मानतो, की त्याला माहितीये फक्त परमात्मा आहे, इतक्या गोष्टी. मग तो भक्ताला नाही मानत. तो पुढे जाऊन अनेक गोष्टींना जाणत नाही, पण ऍटलीस्ट तो त्या मार्गावरती आहे, पण त्याने ते प्रयत्न करणं गरजेचं आहे, ती कृष्ण भावना पूर्णपणे स्वतःमध्ये आजमावण्यासाठी. मग जो पुण्यकर्म करतोय, जो यज्ञ करतो आहे, सकाम कर्म, मला त्याचं फळ हवंय, ती ती व्यक्ती पण कुठेतरी पुण्य मार्गावर आहे. निदान ती देवी देवतांची पूजा करते, यज्ञ याग करते, चांगल्या गोष्टींमध्ये अडकलेली आहे, त्यांना सुद्धा भगवंत मदत करतायत. आणि म्हणून अशा व्यक्ती निश्चितच प्रयत्नपूर्वक भगवंतांच्या कृष्ण भावनेमध्ये वृद्धिंगत होऊ शकतात. एक श्लोक घेऊया आणि मला वाटतं 6 वाजेपर्यंत आपण थांबू. कांक्षतः कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवतः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. मनुष्य या जगात सकाम कर्मांमध्ये सिद्धीची इच्छा करतात, म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. बघा, मग या देवी देवतांचा उल्लेख आपण आधी केलेला नाहीये, मला वाटतं 3ऱ्या अध्यायातही होता, जिथे वरुण देवतेचा आणि त्यागचक्राविषयी आपण सांगत होतो, की मग विष्णूला सगळे यज्ञ, विष्णू, नारायण, श्रीकृष्ण ही यापर्यंत मात्र कोणीही पोहोचू शकत नाही. मग या देवी देवता हे भगवंतांचे अवतार नाहीत, त्या भगवंतांचे अंश आहेत. ते भगवंतांच्या अत्यंत निकट आहेत. तेव्हाही सांगितलंय की सर्वोच्च नियंत्रक हे भगवंत आहे. श्रीकृष्ण हे सगळ्या अवतारांचं मूळ आहे. मग ज्या महाविष्णूचं तत्व आहे, त्याचेही अनेक आपण म्हणतो ना, की त्याचे विस्तार होऊन सुद्धा आपण ते विस्तार कुणापासून झालेत, तर श्रीकृष्णाला परिपूर्ण मानलेले आहे. ज्या वेदांचा अंत म्हणजे भगवंत श्रीकृष्ण, त्या वेदांमध्ये याचा उल्लेख आहे. आणि म्हणूनच त्या भगवंतांचे, मग आपण जेव्हा म्हणतो महाविष्णू हे तत्व आहे, जे क्षीरोदकशाही विष्णू म्हणून प्रत्येक जीवामध्ये, प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये आहे, आणि जे गर्भोदकशाही विष्णू म्हणून प्रत्येक ब्रह्मांडामध्ये आहे. मग ज्या गोलोक चार्टला आपण जेव्हा जाणतो, तेव्हा सगळ्यात उच्च स्थानी काय, तर गोलोक वृंदावन. मग मग बाकी आहेत, वैकुंठ आहे, कैलास आहे, अयोध्या आहे, या सगळ्याचे थर आपण जाणतो. मग ते मी तुम्हाला पुढच्या आपण एक पूर्ण लेक्चर घेऊया गोलोक वृंदावनावरती, निश्चित आपण करूया. पण इथे सांगितलंय की वेदही सांगतात, नित्यो नित्याना, भगवंत एकच आहे, ईश्वर परम कृष्ण, श्रीकृष्णच परमेश्वर आहेत. आणि देवतांना भौतिक जगताचं व्यवस्थापन करण्याकरता शक्ती प्रदान करण्यात आलेली. या देवता म्हणजे विविध मर्यादेपर्यंत प्राप्त भौतिक शक्तींनी युक्त असे जीव आहेत,
देवता कधीही नारायण, श्री विष्णू किंवा श्रीकृष्ण यांची बरोबरी करू शकत नाही. भगवंत आणि देवता एकाच पातळीवर मानणारी व्यक्ती चुकीची ठरते. कारण देवी देवता या व्यवस्थापन करणाऱ्या भौतिक गोष्टींची गरज भागवणारे असे आहे की जे व्यवस्थापन करतायत, जे कृष्णांच्या आदेशाखाली, भगवंतांच्या आदेशाखाली, आज्ञेने ते त्या गोष्टींची व्यवस्थापन, भौतिक जगतामध्ये असलेल्या जीवाच्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा या देवी देवतांमार्फत पुरवल्या जातात. आणि म्हणूनच इवन शिव आणि ब्रह्मांसारखे खूप श्रेष्ठ देव, परंतु त्यांना श्रीकृष्ण नारायण किंवा श्री विष्णूची तुलना नाही केली जात, तितकी बरोबरी केली जात नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारे देवी देवतांची प्रार्थना केली इच्छा मागण्यासाठी. म्हणूनच सकाम कर्मामध्ये जी व्यक्ती अडकलेली आहे ती या देवी देवतांची प्रार्थना करून कुठेतरी त्या फळाची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करत असते. आणि म्हणूनच इथे सांगण्यात येतं की इंद्रियोपभोगाच्या मागे लागलेली जी काही लोक असतात, इंद्रियोपभोगासाठी अल्पशी सुविधा मिळवण्यासाठी ते देवता म्हणून गणला जाणाऱ्या शक्तिशील जीवांचे पूजन करण्याकडे आकर्षित होतात. आणि म्हणून हा श्लोक दर्शवतो की लोकांना क्वचितच कृष्ण भावनेमध्ये आस्था असते, बहुतेकांना इंद्रियोपभोगामध्ये रुची असते, म्हणून ते कोणत्या ना कोणत्या तरी शक्तिशाली जीवाची. मग आपण बऱ्याचदा बघतो की व्यक्तिपूजा सुद्धा केली जाते बघा. बऱ्याच वेळेला व्यक्तीची पूजा केली जाते. त्या व्यक्तीला इतकं पूजनीय मानण्याची, म्हणजे व्यक्तीला उत्तम मानणं खूप गरजेचं आहे. जसं आपण उत्तम आध्यात्मिक गुरुबद्दल जाणतो ती गोष्ट वेगळी आहे. परंतु त्या व्यक्तीमध्ये काहीतरी दैवी भावना आहेत आणि त्या व्यक्तीला त्या दैवी स्थानावर बसवणं ही गोष्ट कितपत योग्य आहे, तर भगवंत इथे सांगतायत. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्या शक्तिशाली, कारण ती व्यक्ती का ती सकाम कर्मामध्ये अडकलेली असते, ती शारीरिक भावनेमध्ये अडकलेली असते. मला हे हवंय, मला ते हवंय, मला प्रमोशन मिळवायचंय म्हणून मी हा यज्ञ, हा याग करणार आहे, हे रुद्र करणार आहे, इथे अभिषेक देणार आहे, कारण माझ्या कुटुंबाला असं असं मिळू दे, माझ्या पत्नीला हे मिळू दे, माझ्या मुलांना हे मिळू दे. या सगळ्या सकाम मग केलं जातं. अयोग्य काही नाहीये त्याच्यामध्ये. भगवंत म्हणतायत देवी देवतांची पूजा करणं हे सुद्धा अत्यंत योग्य गोष्ट, की निश्चितच अशांना सांगितलेलं आहे, पण तो विष्णूंना यज्ञ अर्पण केला पाहिजे. त्याचप्रमाणे जसं कर्मयोगात सांगितलेलं आहे तशी ती प्रार्थना भगवंताला केली गेली पाहिजे. आपोआपच ती देवी देवतांपर्यंत पोहोचवतीये आणि मग भगवंतामार्फतच देवी देवता निश्चितच त्या सगळ्याची पूर्ती करते. मग आपण थोडंसं थांबूया इथे. इथे पुढे जाऊन आपल्याला आता चातुर्वर्णाविषयी थोडंसं जाणायचंय आणि भौतिक गुणांविषयी थोडंसं जाणायचंय. तर 6 वाजून गेलेले आहेत. आपण थोडं थांबूया आज इथे आणि मग मी शनिवारीच हा वर्ग घेईन आता आणि पुढच्या आठवड्यामध्ये शनिवारी बहुतेक आपण 2 तास वर्ग घेऊया. आपली नेहमीचीच वेळ असेल बहुतेक, किंवा थोडं आधी भेटूया आपण. तर मी ग्रुपवर तसं टाकेनच. परंतु मला एक खूप प्रकर्षाने विचारायचंय, सगळेजण ग्रुपवर मेसेज बघतायत ना, माताजी, प्रभूजी? हो, हो. हां. हो. म्हणजे सगळ्यांना होय होय माताजी. कसे वाटतायत तुम्हाला हे वर्ग, हे ज्ञान कसं वाटतंय? मला खूप जाणून खूप घ्यायला आवडेल. छान. आपण खूपच समजावून छान सांगताय. खूपच म्हणजे छोट्या-छोट्या गोष्टीबद्दल पण तुम्ही चांगलं समजावून सांगताय अगदी. खूप धन्यवाद. अगदी व्यवस्थित तोच डिटेल प्रयत्न सांगताय. खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. म्हणजे तोच प्रयत्न आहे आणि तोच प्रत्येक श्लोकाचं जाणून घेण्यासाठी, की अगदी मी प्रत्येकाच्या तात्पर्यात डिटेल नाही, काही तात्पर्य म्हणून आपण वाचतोय, पण निश्चितच त्याचं पूर्ण सार, त्या श्लोकाचं पूर्ण सार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो. तर म्हणूनच मला खूप म्हणजे तुम्ही सगळेजण आहात या आध्यात्मिक प्रवासामध्ये आता, परंतु ग्रुपवरती बघत राहा. आता मी रेकॉर्डिंग तर टाकणारच आहे, इतर लोकांसाठी ते होईल, पण प्रत्यक्ष हे जे इंटरॅक्शन आहे ना, मला खूप आवडेल आणि आपण याच्यापुढे काही ऍक्टिव्हिटीज पण सुरू करण्याचे माझे विचार आहेत, की मग तुम्ही काही वाचन करून या आणि आपण इंटरॅक्टिव्ह ठेवूया. शेवटचे 15 मिनिटं मला तुमच्याकडूनही ते ज्ञान घ्यायला आवडेल, की जे काही तुम्ही आत्मसात करतात. मला कुठली बांधिलकी नाहीये तुमच्यावर. ज्यांची इच्छा असेल त्यांनी. परंतु तुम्ही पण मग आपण एक छोटे-छोटे उपक्रम घेऊया. मग तुम्ही या अध्यायामधनं काय शिकलात किंवा तुम्हाला काय जाणलं? मग एखादी कथा त्या अध्यायाशी निगडीत. या गोष्टी आपण थोड्या-थोड्याशा, अजून मी लगेच म्हणत नाही. आपण थोड्या 4-5 अध्यायानंतर सुरू करू, पण आपण निश्चित सुरू करू.
आणि मग त्याच्याविषयी त्याच्याने काय होईल तर तुमचाही त्या गोष्टीचा अभ्यास वाढू शकेल. तुम्ही तितकं निश्चित. सिन्सिअरली त्याचा अभ्यास आणि मग आपण जास्तीत जास्त त्याचं आकलन करण्यासाठी तयार होतो. हे मी माझ्या अनुभवावरून सांगते खरोखर तुम्हाला. मी आता 5व्या टप्प्यावरही भगवद्गीता झाली, ईशोपनिषद आहे, उपदेशामृत आहे, भक्ती रसामृत सिंधू ही सगळी पुस्तकं कुठेतरी भगवद्गीतेशीच निगडीत आहेत. तेच ज्ञान आपण निरनिराळ्या प्रकारे निरनिराळ्या स्वरूपामध्ये शिकत असतो. तर त्यामुळे खूप मनापासून विनंती आहे की तुम्ही हा आध्यात्मिक प्रवास सोडू नये आणि माझा असा प्रयत्न असेलच माझ्याकडनं निश्चितच डिस्कंटिन्यू होणार नाही. आपण आठवड्यातून 3दा भेटण्याचा पुढच्या आठवड्यापासून प्रयत्न करू. जेणेकरून आपण तुम्हाला सगळ्यांना ही वेळ सुटेबल आहे राइट 4 ते 6? हो हो अगदीच हो बरोबर आहे हो ही वेळ. ठीक आहे. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण. बोला सुनील प्रभूजी, हरे कृष्ण. हा माताजी मला विश्लेषण तर चांगलंच आहे, प्रश्नच नाही. पण मी जेव्हा तुमचा हा जो क्लास जॉईन केला तो 3ऱ्या अध्यायापासून जॉईन केलेला आहे. तर पहिल्या आणि 2ऱ्या अध्यायाचं जर रेकॉर्डिंग पाठवू शकलात तुम्ही तर बरं होईल ना मला. म्हणजे परत नक्की एकदा नक्की प्रभूजी. मी ऑलरेडी पाठवलेलं पुन्हा पाठवते आणि मी नक्की तुम्हाला जर काही हवं असेल प्रभूजी तर अर्धा तास आपण तुमच्यासाठी आणि तुम्हाला जर त्याविषयी चर्चा करायची असेल तर मी निश्चित तुमच्यासाठी पहिला आणि दुसरा पहिल्या अध्यायामध्ये खूप असं नाही तरी पण जी कारणं आहेत त्याला विश्लेषण करून आणि आपण काही श्लोकांना घेऊन मी नक्की घेईन. जे काही अजून किती भक्त आहेत असे की जे पहिल्या 2 अध्यायाला नव्हते? हा थळतारू मी पण आहे माताजी. मी पण आहे माधुरी. असे असे कोण भक्त होते किंवा नव्हते रादर? किती जण आहात असे? मी माधुरी काकडे तर आहे म्हणजे नव्हते. अच्छा. तुम्ही मी नव्हता. पण आहे. तुम्ही पण नव्हतात रीना माताजी? हो सो माताजी. पहिले 2 अध्याय सगळ्यांचे मिस झालेले आहेत का? हो माताजी. बरं. मग एक आपण काम करूया प्रभूजी म्हणजे आपण निश्चित प्रयत्न असेल तर मी तुम्हाला आत्ता म्हणणार नाही पण आपली एक नवीन बॅच पण चालू होण्याचा प्रयत्न असेल तर त्यावेळेला सुद्धा मग ते पहिले 2 अध्याय घेतले जाईल तेव्हा मी तुम्हाला जॉईन व्हायला सांगते. हा चालेल हरकत आहे? चालेल. हो माताजी. चालेल ना? चालेल माताजी चालेल. आणि मी आधीही रिव्हिजन घेतली आहे. मी त्या 2 अध्यायाविषयी तुम्हाला अर्धा तास आधी बोलेन सुद्धा त्याच्यावर. तुम्हाला हवं असेल तर नेक्स्ट अध्यायाला कारण मी प्रत्येक वेळी आधीच्या अध्यायांची एनिवे उजळणी घेत असते. पण आपण नक्की सखोलपणे त्याचा अभ्यास सुद्धा करण्याचा तुमचा आणि खूप छान की तुम्हालाही कुठेतरी उत्सुकता आहे. तर नक्की जर मी दुसरी बॅच चालू केली तर त्याच्यात तुम्हाला पहिल्या 2 अध्यायांना जोडून घेईन. ठीक आहे? हा चालेल माताजी. आणि हो दुसरं माताजी. हो. दुसरं असं की माझा पूर्वनियोजित प्रोग्राम आहे तर मी शनिवारी ट्रेन मध्ये असेन. जर नेटवर्क मिळालं तर मी क्लास जॉईन करेन. नाही तर मग रेकॉर्डिंग ऐकेन. मी रेकॉर्डिंग आहे प्रभूजी. काही हरकत चालेल. ठीक आहे. हरे कृष्ण, हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपण प्रार्थना म्हणते मी. वाञ्छा तर कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. आपण एकदा सगळ्यांनी मंत्र म्हणूया. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे हरे. कृष्ण सगळ्यांना हरे खूप कृष्ण अभिनंदन आणि कृष्ण खूप कृष्ण हरे धन्यवाद. हरे हरे राम आपण हरे राम सगळ्यांनी राम हे हरे अध्ययन वर्ग अटेंड केल्याबद्दल. पुन्हा भेटूया आपण शनिवारी 4 वाजता. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. तेच तर त्याचं तुम्ही सांगितलं. त्या बाबाचं नाव काय दिला? बाबा काय? रेकॉर्ड